विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर भारत गडाख, सहाय्यक प्राध्यापक, डिपार्टमेंट ऑफ जिओग्राफी, KRTR, BH कॉमर्स आणि एम सायन्स, पॉप्युलरली नोन ॲज KTHM कॉलेज. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या तासिकेमध्ये मी तुमचे सरचे स्वागत करीत आहेत. आपण GG 220B जिओग्राफी ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचा भूगोल हा जो स्पेशलचा पेपर आहे, यामधील सेमिस्टर 4 मधील आपण टॉपिक बघतोय टुरिझम किंवा पर्यटन. याविषयी माहिती बघत असताना महाराष्ट्रातील पर्यटनाचा वाढ आणि डेव्हलपमेंट किंवा विकास कसा झाला ह्या टॉपिकविषयी आपण चर्चा करत आलो. विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेचा विचार करत असताना आपण टुरिझम म्हणजे काय, टुरिस्ट म्हणजे काय आणि टुरिस्ट जिओग्राफी म्हणजे काय ह्याविषयी माहिती बघितली. आता पर्यटन कशाला म्हणायचं आणि पर्यटनाच्या असणाऱ्या कोणकोणत्या घटकावर आधारित पर्यटन असू शकतं याचाही आपण थोडक्यात मागोवा घेतला. म्हणजे थोडक्यात पर्यटनाचा विकास होण्यासाठी कोणकोणत्या घटकांची कोणते कोणते घटक हे महत्त्वपूर्ण आहेत याचाही आपण त्या ठिकाणी विचार केला आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं सांगावं लागेल की महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या पर्यटनाची व्यवस्था असेल ती कशा प्रकारे आपण सुधारू शकतो किंवा कशा प्रकारे आपण जास्तीत जास्त तिचा विकास करू शकतो या ठिकाणी याविषयी आपण मागील तासिकेला चर्चा केली आहे. म्हणजे थोडक्यात पर्यटक असेल किंवा पर्यटन असेल ह्या असणाऱ्या संकल्पनातून आपल्याला पर्यटन ही गोष्ट समजलेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ टुरिझम इन महाराष्ट्र. महाराष्ट्रातील ग्रोथ अँड डेव्हलपमेंट कशा प्रकारे झाली आणि कशा कशा प्रकारे झाली आहेत याविषयी आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या ह्या टॉपिकविषयी चर्चा करत असताना महाराष्ट्रातील पर्यटनाची वाढ आणि विकास हा टॉपिक बघतोय. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या शासनाचे पर्यटन विषयक धोरण आज आपण बघणार आहोत. म्हणजे ते 2006 साली त्यांनी त्या ठिकाणी प्रकाशित केले. 2016 साली महाराष्ट्र शासनाचे पर्यावरण विषयक धोरण आले. त्यामध्येही काही पर्यटनाचा भाग त्या ठिकाणी अंतर्भूत केला होता. महाराष्ट्र पर्यटन विषयक धोरणातील शासनाच्या 2016ची काय ठळक वैशिष्ट्ये तेही आपल्याला बघावायचे आहेत. त्यानंतर महाराष्ट्राची पर्यटन क्षमता काय आहे, म्हणजे महाराष्ट्रातील पर्यटनाची प्रमुख आकर्षणे कोणकोणती आणि त्या आकर्षणावर कोणकोणत्या घटकांचा परिणाम होतो हे आपल्याला प्रमुख बघायचं आहे. महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांच्या श्रेण्या आणि वर्गीकरण आपल्याला करायचं आहे. कृषी पर्यटन म्हणजे काय, कृषी पर्यटनाविषयी असणारे कृषी पर्यटनाची सुरुवात असेल, कृषी पर्यटनाची आवश्यकता असेल, कृषी पर्यटनामागील आव्हाने असतील, कृषी पर्यटनातील कृती असेल, कृषी पर्यटनात घ्यावायची काळजी असेल, कृषी पर्यटनाचे फायदे असतील. त्याचबरोबर महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ निर्माण केलेलं आहे. ते महामंडळाचा मुख्य उद्देश काय होता, पर्यटन विकास महामंडळाच्या उपक्रमाची माहिती काय होती, महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना कोणकोणत्या त्यांचा आढावा, जिल्हानिहाय पर्यटन विकास असेल, महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाने विकसित केलेली पर्यटन स्थळे असतील, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे यांच्या भविष्यातील वेध असतील, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने पर्यटन स्थळांचा श्रेणी दर्जा वाढ करण्यासाठीच्या उपाययोजना कोणकोणत्या आहेत त्याची या ठिकाणी उपाययोजना काय, पर्यटनाच्या विकासासाठी MCDCचे महत्त्व काय आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्र पर्यटन राज्य पर्यटन विकास महामंडळाला प्राप्त झालेली पारितोषिक कोणकोणती याचाही आपल्याला या या टॉपिकमध्ये आपण विचार करणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की प्रस्तावना करत असताना की देशाटन असेल किंवा तीर्थाटन असेल किंवा आता पर्यटन असेल, आता अशा सुरू झालेल्या प्रवासाने आता वेग धरू लागला आहे असं आपल्याला माहिती आहे की तीर्थाटन म्हणजे वेगवेगळ्या तीर्थस्थानी जाणे, मग देशाटन म्हणजे वेगवेगळ्या देशांना भेटी देणे आणि आता त्यातूनच असा एक नवीन शब्द निर्माण झाला तो म्हणजे पर्यावरण क्षेत्र पर्यटन या क्षेत्रामध्ये झपाट्याने वाढ होत आहेत आणि झालेली आहेत. 20 जानेवारी 2020 रोजी संयुक्त राष्ट्र पर्यटनाच्या उद्देशाने प्रवास केला. सन 2018 मध्ये प्रवास केलेल्या पर्यटकांच्या संख्येपेक्षा ही संख्या 4ने जास्त आहेत. म्हणजेच व्यवसायाच्या दृष्टीने पर्यटनाचा विचार केला ती ही वाढ लक्षणीय जास्त आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. मध्य पूर्वेकडे येणाऱ्या पर्यटकांची वाढ ही 8% आहे, तर आशियामध्ये येणाऱ्या आंतरराष्ट्रीय पर्यटकांची आगमन हे 5%नी वाढले आहेत. म्हणजे सन 1995 ते 2000 पर्यंतच्या पर्यटकांच्या संख्येमध्ये जागतिक स्तरावर 4.1%ने वाढ नोंदवली गेली आहेत. आता आफ्रिका खंडामध्ये जर गेलो तर 5.5%, पूर्व आशिया आणि पॅसिफिकमध्ये गेलो तर 6.5%, मध्य आशियामध्ये गेलो तर 6.7%, दक्षिण आशियामध्ये गेलो तर 6.2%, युरोपमध्ये 3.1%, तर अमेरिकेत येणाऱ्या पर्यटकांची सरासरी वाढ आहे 3.8% इतकी आपल्याला नोंदवली गेली आहेत. थोडक्यात सांगायचे झाल्यास जगभरात हा व्यवसाय वाढत आहे आणि जगातील अनेक देशांची अर्थव्यवस्था प्रामुख्याने या पर्यटन व्यवसायावर अवलंबून आधारलेली आहेत असे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. थोडक्यात आपल्याला असं सांगावं लागेल की सांगत असताना की भारत सरकारने पर्यटनाला चालना मिळावी म्हणून 1964-65 मध्ये 3 उपक्रम राबवले होते. त्यातला पहिला उपक्रमाची पर्यटकांची वाहतूक करणे, दुसरा उपक्रम हॉटेल चालविणे आणि तिसरा उपक्रम म्हणजे इंडिया टुरिझम कॉर्पोरेशनची स्थापना करणे. अशा प्रकारे भारत सरकारने 1964-65 मध्येच हे 3 उपक्रम राबवले. त्यातला पहिला उपक्रम म्हणजे पर्यटकांसाठी असे म्हणजे
टुरिस्ट ट्रॅव्हलिझम करणे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे हॉटेल्स स्थापने, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करून उपक्रम म्हणजे दुसरा उपक्रम म्हणजे हॉटेल निर्माण करणे किंवा चालविणे, तिसरा उपक्रम म्हणजे इंडिया टुरिझम कॉर्पोरेशनची स्थापना करणे. अशा प्रकारचे स्थापना केल्यामुळे जास्तीत जास्त पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल, असं भारत सरकारचा या मागचा उद्देश आहे. आता त्यानंतर पुढे गेलं तर ह्या उपक्रमामधूनच 1 ऑक्टोबर 1966 रोजी भारतीय पर्यटन विकास निगमाची स्थापना झाली आणि ह्या निगमामार्फत केंद्र सरकारने विविध उपक्रम राबवून देशभर पर्यटनाला चालना दिली आणि त्याचेच दृश्य परिणाम आज दिसू लागले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आणि थोडक्यात यांच्यात ह्या परिणामामुळे किंवा यांच्यात असणाऱ्या या गोष्टींमुळे किंवा हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मिळालेल्या भारतीय पर्यटन विकास निगमची स्थापना झाल्यामुळे सातत्याने पर्यटकांच्या संख्येत वाढ होत आहेत. आंतरराष्ट्रीय असेल असे देशांतर्गत असेल पर्यटकांच्या संख्येमध्ये दिवसेंदिवस कशी वाढ होत आहे हे या ठिकाणी व्यक्त केले आहेत. आता हे आपल्याला पुढील आकडेवारीवरून कशा प्रकारे लक्षात येईल की कशा प्रकारे दिवसेंदिवस आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत पर्यटकांच्या संख्येमध्ये कशी वाढ होत गेली हे आपण बघणार आहोत. तर बघूया. तर बघत असताना भारतात भेटी दिलेल्या विदेशी पर्यटकांची संख्या वाढ 2000 ते 2018 मध्ये दशलक्ष मध्ये दिली आहेत. 2000 मध्ये किती होती तर पर्यटकांची संख्या होती दशलक्ष मध्ये दिले 2.65. ती वाढ बघितली तर 6.7% होती. 2001 मध्ये 2.54, 2.38, 2003 मध्ये 2.73, 2004 मध्ये 3.46, 2005 मध्ये 3.42, म्हणजे त्यानंतर 2006 मध्ये 4.45, त्यानंतर 2007 मध्ये 5, त्यानंतर 6 मध्ये 5.28 दशलक्ष. थोडक्यात वाढ जर बघितली आपण तर या ठिकाणी वाढ ही 6.7% होती. पण 2003 साली बघितली आपण तर 14%, त्यानंतर 26%, 13%, 13%, 14% आणि 4% या प्रमाणात वाढ झाली आपल्याला दिसून येईल. हीच वाढ आपण बघितली असेल कंटिन्यू करत असताना 2009 मध्ये ती मायनस झाली होती, पण 2010 मध्ये ती 11% वाढली आणि 2010 मध्ये ती 11% वाढली. 2011 मध्ये ती 9% वाढल्यानंतर 2012ला थोडीशी कमी झाली आणि 2013 नंतर ती 6.97 म्हणजे या ठिकाणी एवढ्या दशलक्ष पर्यटकांची संख्या या ठिकाणी आली. म्हणजे त्यातून 5.9 म्हणजे 5.9% वाढ झाली आणि 2014 मध्ये 7.68 म्हणजे 10.2% वाढ झाली आणि 2015 मध्ये ती 8 दशलक्ष म्हणजे 4.5% त्या ठिकाणी वाढ आपल्याला दिसून येईल. पण 2016 मध्ये 9.6, 17 मध्ये 14 झाली आणि 2018 मध्ये 5% थोडीशी कमी आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारे भारतात भेटी दिलेल्या विदेशी पर्यटकांची संख्या ही 2000 पासून तर 2018च्या दरम्यान आपण बघितलेली या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आता म्हणजे विदेशी पर्यटकांनी भारताला ज्या भेटी दिल्या त्याची वरील आकडेवारी आपण पाहिली असता दरवर्षी पर्यटकांच्या संख्येमध्ये वाढ होत गेली हे आपण बघितलं. 2018 मध्ये ज्या विदेशी पर्यटकांनी भारतात भेटी दिल्या त्यात शेकडा 21.37% बांगलादेशी होते, अमेरिकन 13.80% होते, इंग्लंड 9.75% होते, श्रीलंका 3.35%, कॅनडा 3.32% आणि ऑस्ट्रेलिया 3.28% यांचा समावेश प्रमुख देशातील पर्यटकांमध्ये होता. भारत देशातील एकूण पर्यटकांचा विचार करता विदेशी पर्यटकांची संख्या फारच कमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. हेच देशांतर्गत पर्यटन केलेल्या पर्यटकांच्या पुढील आकडेवारीवरून आपल्याला दिसून येईल. आता देशातील एकूण पर्यटकात जवळजवळ 98% पर्यटक हे देशांतर्गत पर्यटक आहेत असं आपल्याला म्हणता येईल. आता भारतातील देशांतर्गत पर्यटन केलेल्या पर्यटकांची संख्या सन 2002 ते 2019 मध्ये दशलक्ष मध्ये दिली आहे ती आपण बघूया. आता बघा 2000 मध्ये किती होती या ठिकाणी 220, त्यानंतर 2001 मध्ये 236 झाली, 2002 मध्ये किती वाढ झाली तर 7% होती, त्यानंतर ती 11% झाली, त्यानंतर 17% नंतर झाली, 2004 मध्ये ती 8.81% झाली आणि 2005 मध्ये 16.96, 2006 मध्ये 17.95 आणि 2007 मध्ये ती 13% वर आली, 2008 मध्ये ती 6.95% ते 2009 मध्ये 18.8% आणि तीच 2010 मध्ये 11% वरती गेली आणि 2011 मध्ये 15.62% वरती, 2012 मध्ये ती 19.87% वरती आली, 2013 मध्ये ती 10.51%, 2014 मध्ये 12% वरती, 2015 मध्ये 11.63% वरती, 2016 मध्ये 12.80% वरती आणि 2007 मध्ये थोडीशी कमी झाली, 2018 मध्ये 11.84% आणि 2019 मध्ये 25.26% इतकी वाढलेली आहे. देशांतर्गत पर्यटकांची संख्या ही आपल्याला वाढलेली दिसून येईल. पण यामध्ये थोडं विचार करत असता पर्यटकांची संख्या ही काही अंशी 2017 साली असेल या ठिकाणी थोडीशी कमी झालेली आपल्याला दिसून येईल. आता पुढे गेल्यानंतर आपल्याला वरील आकडेवारीचा आढावा घेतल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की
भारतातील देशांतर्गत पर्यटकांची संख्या झपाट्याने वाढत आहे आणि पर्यटन व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला की महाराष्ट्र राज्य हे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण विदेशी असेल, देशांतर्गत पर्यटनामध्ये महाराष्ट्राचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना लाखो पर्यटक या ठिकाणी भेटी देत असतात. त्यातून राज्याला असेल व देशाला मोठ्या प्रमाणात आर्थिक उत्पन्न मिळते आणि त्यातून जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेल्या दिसून येतात. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्राला भेट देणाऱ्या विदेशी आणि देशांतर्गत पर्यटकांच्या संख्येवरून आपल्या लक्षात येत असते की की पुढील तक्त्यामध्ये महाराष्ट्राला भेट दिलेल्या देशांतर्गत असेल विदेशी पर्यटकांच्या संख्येमध्ये 2001 ते 2017 पर्यंतचा आढावा घेतलेला आपण बघावा लागेल. आता महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांना भेटी दिलेल्या विदेशी आणि देशांतर्गत पर्यटकांचा राज्याचा वाटा 2001 ते 2017च्या भारत सरकार पर्यटन विभागाच्या मार्फत घेतलेला संदर्भ आपण बघूया. 2001 मध्ये देशांतर्गत पर्यटक किती होते आणि विदेशी पर्यटक किती होते याचा वाटा की देशांतर्गत वाटा होता 3.58% 2001 साली. 2002 साली होता 3.63%. 2003 साली होता तो 3.6%, 3.7%, 3.7, 3.6, 3.7, 3.7, 4.6. 2010 मध्ये तो 6.5 झाला. 2011 मध्ये 6.5, तर 2013 मध्ये तो 7.2 झाला आणि 2014 मध्ये 7.3. तर साधारणपणे 3 पासून तो 7 पर्यंत गेलाय. तर ते विदेशी पर्यटकांचा जर आपण विचार केला तर विदेशी पर्यटकांचा राज्यांचा वाटा होता 16% होता. तर तो 14 त्यानंतर तोच वाढवून 16% झाला 2009 साली आणि 2010 साली तो 28% पर्यंत गेला होता आणि 2011लाही पण 24% आणि 2013ला तो 20% आला आणि साधारणपणे 14 ते 17च्या दरम्यान तो साधारणपणे सुमारे 18% दरम्यान राहिला. म्हणजे अशा प्रकारे महाराष्ट्रातील पर्यटन स्थळे आणि त्यांना विदेशी आणि देशांतर्गत पर्यटक आणि राज्याचा वाटा आपण या ठिकाणी बघितला आहे. आता आपण बघत असताना वरील आकडेवारीमध्ये विदेशी पर्यटकांच्या संख्येमध्ये संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राचा वाटा होता की उल्लेखनीय आहे असं आपल्याला म्हणता येईल. कायमच महाराष्ट्र राज्य विदेशी पर्यटकांबाबत प्रथम आणि द्वितीय क्रमांकावर राहिले आहेत हे आपल्याला माहिती आहे. सन 2001 मधील देशातील एकूण विदेशी पर्यटकांमध्ये महाराष्ट्रामध्ये 16.83% पर्यटकांनी भेट दिली. तर सन 2018 मध्ये 18.90% विदेशी पर्यटकांनी भेट दिली. मात्र देशांतर्गत पर्यटनात महाराष्ट्र राज्याचा क्रमांक कायमच 5वा राहिला. सन 2001 मध्ये महाराष्ट्रातील देशांतर्गत पर्यटकांचे प्रमाण 3.58% असून देशात 6वा क्रमांक आहे. 2017 मध्ये तो 5वा होता. परंतु प्रत्येक वर्षी राज्यातील विदेशी देशांतर्गत पर्यटकांची संख्या वाढतच आहेत. परंतु शेजारील राज्यांचा आणि एकूण देशाचा विचार करतात हे प्रमाण कमीच आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. आता महाराष्ट्रातील येणाऱ्या पर्यटकांची शेजारी राज्याबरोबर तुलना केली असता पर्यटकांची संख्या कोटीमध्ये आपल्याला दिसून येईल. म्हणजे महाराष्ट्रातील येणाऱ्या पर्यटकांची शेजारी राज्याबरोबर तुलना केली तर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राची पर्यटकांची संख्या 2014 मध्ये 9.7% होती. पर्यटकांची संख्या 2015 मध्ये 10.9, वृद्धी दर होता 11.3. गुजरातची तुलना केली, गुजरात बरोबर बघा गोवा, कर्नाटक असेल, गोवा असेल, पूर्ण भारताचा विचार केला तर या ठिकाणी असणारा आपल्याला या ठिकाणी समजेल की शेजारी राज्यांबरोबर तुलना केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. पर्यटकांची संख्या महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राची 14 मध्ये किती होती, 15 मध्ये. त्यानंतर गुजरातमध्ये असेल 3.11 होती, 3.66 झाली. कर्नाटकमध्ये गेल्यानंतर 11.88 होती, ती 12 पॉईंट झाली. गोव्यामध्ये 0.40 होती, 0.53 झाली. 130 होती, 145 झाली. म्हणजे थोडक्यात आपल्याला समजेल की पर्यटकांच्या शेजारी असणाऱ्या तुलनाही आपल्या या ठिकाणी करता येईल. म्हणजे थोडक्यात शेजारी राज्याच्या तुलनेमध्ये गुजरात आणि गोव्याच्या पर्यटक वृद्धी दरावर महाराष्ट्राचे बरेचसेच आणि पुरेच पर्यटन व्यवसायाचा विकास अलीकडे सर्व देशांमध्ये झपाट्याने होत आहेत. भारतही त्यात मागे नाही असं आपल्या ठिकाणी म्हणावं लागेल. याच व्यवसायामधून भारतामध्ये 2020 पर्यंत 19 दशलक्ष लोकांना रोजगार उपलब्ध झाला असता ही संख्या एकूण रोजगाराच्या 8.8% आहेत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजेच पर्यटनापासून उपलब्ध झालेला रोजगार फार मोठा आहे असं आपल्याला म्हणता येईल. सन 2011 ते 2018च्या दरम्यान पर्यटनापासून उपलब्ध असलेल्या रोजगाराच्या पुढील आकडेवारीवर नजर फिरवल्यास आपल्याला सहज कल्पना येऊ शकते. थोडक्यात भारतातून पर्यटन निर्माण झालेल्या रोजगाराचा विचार करत असताना 2011 ते 2018च्या दरम्यान किती प्रमाणात किती टक्के सकल रोजगारामध्ये पर्यटनाचा वाटा होता तो जर विचार केला तर 2011 मध्ये जो 7% होता, 2012 मध्ये तो 7.9% झाला, 2013 मध्ये 7.6 झाला, 2014 मध्ये 9.4 झाला, 2015 मध्ये तो 8.7 झाला, 2016 मध्ये 8.5, तर 2017 मध्ये 8% आणि 2018 मध्ये तो 8.1 झाला. पर्यटन हा व्यवसायावर अनेक देशांची अर्थव्यवस्था अवलंबून असते आपल्याला माहिती आहे. अनेक विकसित देश आपल्या देशातील पर्यटनाला वेगवेगळ्या माध्यमातून प्रोत्साहन देत असतात.
विकसनशील देश आहे आता पर्यटनाला एक उद्योग म्हणून विकसित करू लागले आहेत. त्यातूनच देशाच्या उत्पादनामध्ये फार मोठी भर पडत आहेत. भारताला विदेशी पर्यटकाकडून मोठ्या प्रमाणात परकीय चलन उपलब्ध होत आहेत आणि हेच आपल्याला पुढील आकडेवारीवरून दिसून येईल. आता भारतात विदेशी पर्यटकांनी दिलेल्या भेटी आणि मिळालेलं उत्पन्न याचा थोडासा मागोवा घेत असताना 2011 आणि 2018च्या दरम्यान आपण बघूया. 2011 मध्ये 6.31 दशलक्ष संख्या या ठिकाणी भारतात आले आणि त्यांनी 9.2% तर साधारणपणे 77,591 कोटी रुपये उत्पन्न आपल्याला या ठिकाणी मिळालं. म्हणजे 19.6% त्या ठिकाणी वाढ झाली आहे. तेच विचार करत असा 2013 साली आपल्याला या ठिकाणी 1,07,671 लोक या ठिकाणी एवढं उत्पन्न आपल्याला या ठिकाणी मिळालं आहे. म्हणजे साधारणपणे 6.97 म्हणजे अराउंड 7 दशलक्ष लोकांनी या ठिकाणी आपल्याला आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर 2014 असेल, 2016 असेल तर त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्न मिळालं म्हणजे 1,54,146 म्हणजे 14% वाढ झाली आहे. 2018चा विचार करत असता तर 10.56 म्हणजे अराउंड 10.5च्या सुमारे 10.5 लाख दशलक्ष लोक व्हिजिट केले आणि त्यातून वाढ झाली 5.2 आणि त्यातून उत्पन्न मिळालं 1,94,882 आणि 9.6% इतकी वाढ झाली आपल्याला दिसून येईल. म्हणजे थोडक्यात अशा मोठ्या प्रमाणावर उत्पन्न हे आपल्याला भारतीय विदेशी पर्यटकाकडून मिळत असते. म्हणजे 2011 आणि 18च्या आकडेवारीवरून आपल्याला दिसून येईल. आता त्यानंतर पुढे गेल्यानंतर भारतात विदेशी पर्यटकांनी दिलेल्या भेटी आणि मिळालेले उत्पन्न 2011 आणि 18च्या दरम्यान आपण बघितलं तर देशाच्या पर्यटन व्यवसायामध्ये महाराष्ट्रात पर्यटनचा वाटा मोठा आहे. 2001 ते 2017 ह्या शतकामध्ये दुसऱ्या क्रमांकावर होता. देशाची आर्थिक राजधानी मुंबई, वेरूळ, अजिंठा लेणी, साईबाबाची शिर्डी अशा या ठिकाणी दरवर्षी लाखो पर्यटक भेटी देत असतात. त्यातून मोठ्या प्रमाणावर परकीय चलन देशाला आणि राज्याला मिळत असते. देशांतर्गत पर्यटकाच्या संख्येतही महाराष्ट्र गेल्या 17 वर्षात कायम 5व्या आणि 6व्या स्थानावर आहे. त्यातून मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल होत आहेत. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ह्या वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती काय, पर्यटक किती आले, पर्यटकांकडून मोठ्या प्रमाणात किती प्रमाणात विदेशातून झालं, देशांतर्गत पर्यटन अजून आणि अशा प्रकारे काय परिस्थिती आहे पर्यटकांची याविषयी आपण आज चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो आजच्या तासिकेविषयी कोणाच्या मनात काही शंका प्रश्न निर्माण झाले असेल या ठिकाणी माझा मेल ID दिला, यावरती आपण मेल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो अशाच प्रकारे पुढील तासिकेला आपण भेटू नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत गुड डे, गुड बाय. ओके.